ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी जुमो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पोलिसांना फोन करून मी मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी या पदावर लोकसेवक आहे असं भासवून पोलीस आणि पोलीस अधिकारी यांना नाहक त्रास होईल या उद्देशाने संभाषण केल्याप्रकरणी मारुती लुमसे यांच्यावर घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप पवार यांनी ही माहिती दिली आहे. पोलीस फौजदार कोंडाजी रेंगडे यांनी याबाबतची तक्रार घोडेगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. त्या तक्रारीनुसार घोडेगाव पोलीस ठाण्यात शासकीय टेलिफोन नंबरवर आणि प्रभारी अधिकारी यांच्या मोबाईल फोनवर मारुती लुमसे या व्यक्तीने मी मंत्रालयात कक्ष अधिकारी या पदावर लोकसेवक आहे असं भासवून मोबाईलसारख्या इलेक्ट्रॉनिक संदेशवहन सामुग्रीचा वापर करून त्यावर दुसऱ्या व्यक्तीस ऐकण्यास अथवा ग्रहण होईल असे संदेशवाहन वक्तव्य करून पोलीस कर्मचारी आणि प्रभावी अधिकारी यांना अरेरावीची भाषा वापरून शिवीगाळ दमदाटी केल्याप्रकरणी घोडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णदेव खराडे करत आहेत. डॉक्टर अतुल साबळे, झूम ऑन न्यूज, आंबेगाव.